नमस्कार सगळ्या पक्षीप्रेमींचं माझ्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे। आज मी तुम्हाला रानात मुद्दाम घेऊन आलेली आहे आणि इकडं सगळी अशी पक्ष्यांची घरटी म्हणजे त्यांनी ती घरटी यूज करून नंतर अशी टाकून दिलेली आहेत। तर याचं कारण काय असतं ते मी तुम्हाला आज ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे। तसं पाहिलं तर आपल्याला एक माहीत नसतं की पक्ष्यांनासुद्धा आपल्यापेक्षा खूप ज्ञान असतं किंवा आपल्यापेक्षा ते खूप हुशार असतात। आता काही अंशी काही वेळेला काही पक्षी अशी घरटी बांधतात तर ती कशासाठी तर नर पक्षी जो असतो तो मादी पक्षीला आकर्षित करण्यासाठी एक सुंदर असं घरटं तयार करतो आणि मग ते जे घरटं असतं ते जर तिला आवडलं तरच ती त्याच्याबरोबर राहते, नाहीतर ती तिथं राहत नाही। हे एक सक्षम कारण आहे। आणि दुसरं कारण मित्रांनो असं आहे की हे बघा, आता इथं तुम्हाला दिसत असतील असंख्य घरटी अशी बांधून हे पक्षी सोडून गेलेले आहेत। आता एवढी घरटी विणायला त्यांना कितीतरी त्रास होतो आणि खूप वेळ लागतो त्यांना। एक घरटं विणायला किती एक गवताची काडी आणायची, ती तयार करायची आणि मग ते घरटं तयार करायचं, ते पण अशा जागी की जिथं मनुष्यवस्ती जास्त नसते किंवा हिंस्र पक्षी साप असेल किंवा इतर कुठलेही पक्षी प्राणी तिथं पोहोचणार नाहीत आणि जेणेकरून त्यांच्या अंड्यांना किंवा म्हणजेच पिलांना कुठल्याही प्रकारची इजा होणार नाही किंवा ते खाणार नाहीत, यासाठी ते भरपूर अशी त्यांची काळजी घेतात। आता तुम्हाला ज्यासाठी मी हा व्हिडिओ तयार करते ते महत्त्वाचं कारण, पक्ष्यांनी जी घरटी बांधलेली आहेत, आता हे तुम्हाला घरटी दिसत आहेत, तर ही घरटी पक्षी काही दिवसानंतर सोडून का देतात म्हणजे आता एकदा समजा एक त्यांचा वेणी हंगाम एका वेळेला एका घरट्यामध्ये होतो बरोबर, मग दुसऱ्या वेळेला ती त्याच घरट्यात अंडी का उगवत नाहीत किंवा तिथं ती का राहत नाहीत, तर त्याचं मित्रांनो एक असं कारण आहे की पक्ष्यांना माहीत असतं बरं का, पक्ष्यांना माहीत असतं की एका ठिकाणी पिल्लं सुरुवातीला त्यांनी तयार केलेली आहेत आणि त्याच ठिकाणी जर आपण दुसऱ्यांदा पिल्लं तयार केली त्याच घरट्यामध्ये तर एक प्रकारचं इन्फेक्शन होऊ शकतं आणि ती पिल्लं दगावू शकतात त्यांची। आणि म्हणूनच की काय त्यांनी एवढं डोक्यानं काम करतात ती लोक की एका वेळेला एक हंगाम त्यांचा एका वेळी एकाच घरट्यात पार पडतो आणि मग दुसऱ्या वेळेला दुसरं ते घरटं बांधतात, म्हणजे किती हुशार डोकं आहे। आणि दुसरी गोष्ट बघा, पक्षी अजिबात आळशी नसतात। एक कोकिळा जर सोडली तर बाकी कुठलाही पक्षी आळशी नसतो, कारण एक पक्षी जरी समजा घरटं सोडून गेला त्याचं बरोबर, आता हीच घरटी जी तुम्हाला दिसत आहेत ही घरटी सोडून दिलेली आहे, मग दुसरा एखादा पक्षी येऊन त्या घरट्यामध्ये कधीही वास्तव करत नाही किंवा अतिक्रमण करत नाही, ह्या गोष्टी आपल्याला अजिबात माहीत नसतात। आणि हीच गोष्ट मी तुम्हाला सांगण्यासाठी आज एक मोठा व्हिडिओ तयार केलेला आहे, तुम्हाला रानात घेऊन आलेली आहे। म्हणजे आपल्यापेक्षा एवढा छोटासा जीव, त्याचा मेंदू केवढासा आणि इतकं हँडल करणं आपल्यालासुद्धा जमत नाही, मग या पक्ष्यांना कसं जमतं किंवा ते कसे एवढ्या पद्धतीनं त्यांचे सगळ्या गोष्टी हँडल करतात। तसं पाहिलं तर किती क्षुल्लक वाटतं आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी, पण फार अजब आणि गजब गोष्टी आहेत। आणि म्हणूनच पक्ष्यांच्यासारखं जीवन कोणाचंच नाही, कारण पक्ष्यांना जरी आपली भाषा कळत नसली किंवा पक्ष्यांची जरी आपल्याला भाषा कळत नसली तरीसुद्धा ते इतके समजदारीनं वागतात की आपल्यालासुद्धा आपल्या वागण्याची लाज वाटल्याशिवाय राहत नाही। मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला मला तुम्ही लाईक करून सांगा, कमेंट करून सांगा। आज एक खरं तर मी माझं चॅनल चालू केलं होतं, त्याच्या अगोदरपासूनच मला पक्ष्यांच्याबद्दल खूप प्रेम आहे किंवा आपुलकी आणि मला एक वेगळंच वाटतं, तर मी खरं तोच व्हिडिओ चॅनल मी चालू करणार होते
पण नवरंग नावाचा चॅनल चालू करून यामध्ये आता मी ह्या पक्ष्यांच्याकडं वळलेली आहे. व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो नक्की कळवा आणि पक्ष्यांची काळजी घ्या. उन्हाळ्यामध्ये पक्ष्यांना पाणी पिण्यासाठी ठेवा. जेवढं काही आपल्याला जमेल, जेवढं काही आपल्याच्यानं होईल तेवढं मात्र पक्ष्यांच्यासाठी तुम्ही करा. कारण एक जरी पक्षी आपण वाचवला तरी खूप मोठं काम आहे. त्यामुळं उन्हाळ्यामध्ये थोडंसं पक्ष्यांच्याकडं लक्ष द्या आणि व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. मी आता सुगरणीचं घरटं असेल किंवा बाकी कुठल्या पण पक्ष्यांची माहिती असेल तर ती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा एक प्रयत्न करणार आहे. तरी सगळ्यांनी माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करा म्हणजे त्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचल्या जातील. थँक्यू. नमस्ते.